कोरोनाच्या नंतर आपण सगळ्यांनीच बघितलेलं आहे की शाळांमध्ये बरीच मुलं नंतर मग बाहेर पडणं खूप कठीण झालेलं आणि नंतर मग शाळेपुरतीच मर्यादित अशी काही शिक्षण व्हायला लागलं आहे. आणि नंतर मग करता करता आपण सगळेजण कोरोनाच्या या सगळ्या जातातून हळूहळू बाहेर ज्यावेळी आलो आणि माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी बऱ्याच योजना आणल्या, खेलो इंडिया, फिट इंडिया मूवमेंट वगैरे सगळ्या आपल्याला सगळ्यांना माहितीच असेल आणि बऱ्यापैकी एक वातावरण देशभरामध्ये तयार आहे. पण गोव्यामध्ये आपण सगळ्यांना माहिती असेल की बऱ्याच वर्षांपूर्वी काही छोट्या मुलांना, आपल्या प्राथमिकच्या स्तरातल्या मुलांना खेळ व्हायचे, क्रीडा स्पर्धा व्हायच्या. नंतर मध्यंतरीच्या कालावधीमध्ये त्या थोड्याशा त्यांना बंद राहिल्यात त्या काही कारणास्तव, पण पुन्हा सुरू होतील आमचा हा मेळावा झाल्यानंतर असं आम्हाला एक वाटतं आहे. डिचोली तालुक्यातले सगळे शिक्षक एकत्र आले, मुख्याध्यापक, शिक्षक, आणि त्यांनी निर्णय घेतला की आपण तालुका स्तरापर्यंत सगळ्या शाळेतल्या बालवाटिका ज्या आहेत आता सध्या सुरू झालेल्या, नंतर प्राथमिक स्तरावरची सगळी मुलं आणि पूर्व माध्यमिक म्हणजे 5वी, 6वी, 7वी जी सरकारी प्राथमिक शाळा ज्या आहेत त्यांच्या सगळ्या मुलांचे, विद्यार्थ्यांच्या आपण एकदा क्रीडा स्पर्धा घडवून आणायच्या. आणि निर्णय सगळ्यांचा झाल्यानंतर आम्ही असं ठरवलं आहे की शाळा पातळी, गट पातळी, ज्याला झोन आपण म्हणतो आहे, ते 4 झोनमध्ये आम्ही केले आणि तालुका पातळीवर अशा एक स्पर्धा आत्ता आपल्या 22 तारखेला तालुका पातळीच्या होणार आहे. गट पातळीपर्यंत झालेले आहे. 750 मुलं, साधारण अंदाजे 750 मुलं आम्ही बालवाटिकेपर्यंत आपण शाळा स्तरावर खेळवलेली आहे. आणि ह्या सगळ्या मुलांना शाळा पातळीवर घेत असताना प्राथमिक मुलांचाही आम्ही समावेश करून घेतला खेळामध्ये आणि पारंपरिक खेळसुद्धा याच्यामध्ये घडवून आणले त्या याच्यामध्ये. आणि हा उत्साह बघतानंतर मग झोन पातळीवर बऱ्यापैकी खेळ सुरू झाले आणि साधारणपणे 350, 400, 450 अशी गटांमध्ये पाळी गट, साखळी, डिचोली आणि असा एक गट केला, मये गट आणि साळ गट, अशा 4 गटांमध्ये, विभागामध्ये हे क्रीडा स्पर्धा बऱ्यापैकी घडून आणल्या. नंतर मग आत्ता राहिला तो आत्ता तालुक्याचा 22 तारखेला होणारा क्रीडा महोत्सव, ज्याला आपण ह्या सगळ्या याला नवचैतन्य क्रीडा पर्व असं एक नाव दिलं. 2025-26 एक नवीन चैतन्य, कारण बरीच वर्ष हे सगळे खेळ थांबल्यानंतर आमच्या लक्षात आलं की मुलांमध्ये एक नवीन चैतन्य जर आपण करणार तर नवचैतन्य क्रीडा पर्व आपण घडून आणावं म्हणून 3500 मुलांसाठी आपण संपूर्ण हे सगळे खेळ घेतले आत्तापर्यंत. आता तालुक्याच्याच ठिकाणी अंदाजे 1200 मुलं आत्ता परवा रविवारी या छत्रपती शिवाजी मैदानावर हजर होणार आहे. या कार्यक्रमाला गोवा राज्याचे माननीय मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत, माननीय क्रीडामंत्री रमेशजी तवडकर सर, खासदारजी आपले खासदार माननीय श्री श्रीपाद नाईक भाऊ, राज्यसभेचे खासदार श्री सदानंद शेठ तानावडे सर, शिक्षण संचालक जिंगडे सर, शंभू घडी सर, संचालक आपल्या गोवा समग्र शिक्षा अभियानाचे, बालभवनचे संचालक श्री मनोज सावयकर सर, अशा सुदन गावकर सर वगैरे असे बरेच जण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. असे दोन्ही नगरपालिका ज्या आपल्या तालुक्यामध्ये ज्या आहेत त्या नगरपालिकांच्या दोन्ही नगराध्यक्षांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. हे सगळं करत असताना आम्हाला आर्थिक मदतीचा भरपूर मदत मिळावी असं आपल्या ज्यावेळी लक्षात आलं त्यावेळेला सर्व शिक्षकांनी स्वतःच्या मानधनातून एक योगदान देऊन हा क्रीडा महोत्सव घडवून आणण्याचा आपण प्रयत्न केला. आम्ही हे करत असताना ही गोष्ट जेव्हा पालकांच्या लक्षात आली, उत्स्फूर्तपणे पालकांनी सहभाग दिला, आर्थिक मदत आम्हाला केली. आणि हे जसजसं ज्यावेळेला तालुक्यामध्ये पसरलं त्यावेळेला अनेक दाते आमच्या समोर आले आणि त्यांनी स्वखुशीनं आता पूर्ण क्रीडा महोत्सव जो आपला होत आहे 22 तारखेला त्याच्यासाठी सर्वांनी योगदान दिलेलं आहे. हा घडवत असताना याची प्रसिद्धी एक चांगल्या पद्धतीनं आपल्याकडूनही व्हावी, कारण आपल्या गोव्यातला डिचोली तालुक्यातला हा अभिनव उपक्रम शिक्षकांनी एकत्र येऊन केलेला आहे, ज्याला माननीय आपल्या ज्या शिक्षण अधिकारी ज्या आहेत, तालुका शिक्षण अधिकारी सौभाग्यवती लीना कळंगूटकर मॅडम, स्नेहा बोळजे मॅडम आणि संज्योती पावसकर मॅडम यांनी आमचं खरंच शिक्षकांचं भरपूर कौतुक केलं आणि तेवढं सहकार्यही आम्हाला आता देत आहे. आमच्या या संपूर्ण कार्याचं शिक्षण संचालक माननीय श्री जिंगडे सरांनी कौतुकही केलेलं आहे आणि आम्हाला शुभेच्छाही दिलेल्या आहेत 22 तारखेच्या. हे सगळेजण उपस्थित राहून आमची कार्यक्रमाला आम्हाला सहकार्यही देतील आणि आमचं कौतुकही करून आमची ज्या पद्धतीनं आम्ही काम करतो सगळेजण शिक्षक एकत्र येऊन त्या एकत्रितपणाला आम्हाला चांगला एक वाव देतील पुन्हा एकदा काहीतरी डिजिटल घडवण्यासाठी.
आम्ही पारंपरिक खेळ स्पर्धा ज्यो आसात त्यो 31 जानेवारी पर्यंत सगळ्या बिचोलेच्या 65 शाळांनी सगळ्यो पूर्ण केल्लेले आसात. त्या भायर आमी 4 गट केले. पयली ते दुसरीचो एक गट, प्री प्रायमरीचो एक गट, तिसरी चौथी एक गट आणि 5वी 6वी 7वीचो एक गट, असे आमी एकूण 4 गट केले. ह्यो सगळे खेळ जे आसात ते 3 पातळीचेर खेळले गेले. शाळा पातळी, गट पातळी म्हणजे झोन पातळी जाका आमी म्हणटा, आणि फायनली तालुका पातळी जी आता 22 तारखेक रविवारी जातली. त्यानंतर आमी भुरग्यांक लागून बऱ्योचश्यो सोयी उपलब्ध केलेल्यो आहा. त्यो म्हणजे बिचोले तालुक्यांतल्या कानापूर म्हणजे मेणकुरे पासून पाळी पर्यंत सगळ्याच्यो बसी सुटलेल्यो ज्यो शिवाजी मैदानाचेर येतल्यो, अश्यो आमी 23 बसींची सोय हांगासर करता भुरग्यांक लागून. मागीर सगळ्या भुरग्यांक सकाळ पासून दुपार पर्यंत सगळी खावूची सोय, मागीर तांकां लिंबू पाणी म्हणा, सकाळची च्या, नाश्ता हाची सोय, तांकां भरपूर बक्षिसां म्हणजे शाळा पातळीचेर जी बक्षिसां सुरू जाली ती झोना पासून तालुका पातळी पर्यंत सगळी बक्षिसां आमी ह्या सगळ्या हितूनसून निधींसून करतात. मागीर तांकां झोननुसार म्हणजे 4 झोन केल्या, तांकां 4 वेगवेगळ्या रंगाची टी शर्ट जर्सी आमी प्रोवायड करतले. मागीर ह्या 65 ज्यो शाळा आसात तांकां बरें वेवस्थीत शाळेक जी आतां पयलीं बऱ्याच वर्सां पयलीं 2012 आमकां शाळेन किट मेळ्ळेलें जितून फुटबॉल वगैरे आसलो, ते आतां आमी परत एकदां दिवपाचो प्रत्येक शाळेक प्रयत्न आमचो आसा. याच्यामध्ये एक